श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री विठ्ठलाय नमः. श्री माता पितृभ्यां नमः. श्री जिये नावगा प्रकृती, जे द्विविधा सांगितली तुझप्रती. एके अष्टधा भेद व्यक्ती तुझी जीवरूपा. हा प्रकृती विखो आघवा, तुवा मागा परिसलासी पांडवा. म्हणून असो काही सांगावा पुढत पुढती. तरी ये माझी प्रकृती महाकल्पाच्या अंती. सर्वभूते अव्यक्ती ऐक्यासी येते. ग्रीष्माच्या अतिरसी सबीजे तृणे जैसे. मागुती भूमीसी सुलिने होती. का वार्षे ढेंडे फिटे, जेव्हा शारदीयेचा अनुघडू फुटे. तेव्हा घन जाताटे गगनीचे गगनी. ना तरी आकाशाचे खोपे, वायू निवांतची लोपे. का तरंगता हरपे जळी जेबी. अथवा जागिनलिये वेळे, स्वप्न मनीचे मनी मावळे. तैसे प्राकृत प्रकृती मिळे कल्पक्षयी. मग कल्पादी पुढती, मी जी सृजी ऐसे वदंती. तरी ये विषय निवृत्ती उपपत्ती ऐक. प्रकृतीं स्वामवष्टभ्य विसृजामि पुनः पुनः. भूतग्राममिमं कृत्स्नमवशं प्रकृतेर्वशात्. तरी हेची प्रकृती किरीटी, मी स्वकीया सहजे अधिष्ठी. तेथ तंतु समवाये पटी, जेवी विणावणी दिसे. मग तिये विणावणीचे न्याधारे, लहाना चौकडिया पटत्व भरे. तैसी पंचात्मके आकारे प्रकृतीची होय. जैसे विरजण्याचे निसंगे, दूधची आटे जो लागे. तैशी प्रकृती अंगारिगे सृष्टीपणाची या. बीज जळाची जवळी कलाहे, आणि तेची शाखोपशाखी होय. तैसे मज करणे आहे भूतांचे हे. अगानगर हे राये केले, ह्या म्हणणया साचपण किराले. परिनिरुते पाहता काय शिणले रायाचे हात. आणि मी प्रकृती अधिष्ठिते कैसे, जैसा स्वप्नी जो असे. मग तोच प्रवेशे जागृतावस्थे. तरी स्वप्नवृ जागृती येता, काय पाय दुखते पंडसुता. की स्वप्ना माझी असता प्रवासो होय. या गव्याचा अभिप्रावो काही, जे हे भूत सृष्टीचे काही. मज एक हे करणे नाही ऐसाची अर्थ. जैसी राये अधिष्ठिली प्रजा, व्यापारे आपुलालिया काजा. तैसा प्रकृती संगो माझा येर करणे ते येचे. पाहे पा पूर्ण चंद्राची भेटी, समुद्री अपार भरते दाटी. ते चंद्रासी काय किरीटे उपका पडे. जड परी जवळिका, लोह चळे तरी चळो का. तरी कवनो शिणो भ्रामका सन्निधानाचा. किंबहुना या परी मी निरप्रकृती अंगीकारी. आणि भूतसृष्टी एकसरी प्रसवोची लागे. जो हा भूतग्रामो आघवा, असे प्रकृती अधीन पांडवा. जैसे बीजाच्या वेल पालवा समर्थ भूमी. ना तरी बाळादिका वयसा, गोसावी देह संगो जैसा. अथवा घनावळी आकाशा वार्षे जेवे. का स्वप्नासी कारण निद्रा, ऐसे प्रकृती हे नरेंद्रा. या समुद्रा गोसाविनी गा. स्थावरा आणि जंगमा, स्थूळा अथवा सूक्ष्मा. हे असो भूतग्रामा प्रकृतीची मूळ. म्हणून भूते हन सृजावी, का सृजिली प्रतिपाळावी. ये करणी न येती आघवी आमुची अंगा. जळी चंद्रिकेची या पसरती वेली, ते वाढी चंद्रे नाही वाढविली.
तेवी माते पावोनी ठेली दुरी कर्मे न च मां तानि कर्माणि निबध्नन्ति धनंजय उदासीन वदासीन मसक्तं तेषु कर्मसु आणि सुटलिया सिंधू जळाचा लोटू न शके धरू सैंधवाचा घाटू तेवी सकळ कर्मामीची शेवटू ती काय बांधती माते धूम्ररजांची पिंजरी वाजतिया वायू ते जरी होकारी का सूर्यबिंबा माझारी अंधारे शिरे हे असो पर्वताची हृदयीचे जीवी पर्जन्य धारास्तव न खोजे तेवी कर्मजात प्रकृतीचे न लगे मजा एरवी ये प्रकृती विकारी एकुमीची असे अवधारी परी उदासीनाची परी करीना करवे जैसा दीपू ठेविला परिवरी कवना ते नियमिना निवारी आणि कवन कवनीये व्यापारे रहाटी ती हिनेने तो जैसा का साक्षी भूतो गृह व्यापार प्रवृत्ती हेतु तैसा भूत कर्मे अनासक्तो मी हे भूती असे हा एकची अभिप्राव पुढत पुढती काय सांगो बहुता उपपत्ती येत एक हेळा सुभद्रापती तुले जाणपा मयाध्यक्षेण प्रकृतीस सूयते सचराचरम् हेतुनानेन कौन्तेय जगद्विपरिवर्तते जे लोकचेष्टा समस्ता जैसा निमित्त मात्र का सविता तैसा जगत्प्रभवी पंडुसुता हेतु मी जाणे काजे मी अधिष्ठिलिया प्रकृती होती चराचराची या संभूती म्हणून मी हेतू हे उपपत्ती घडेयया आता येणे उजिवडे निरुते न्याहाळी पा ऐश्वर्य योगाते जे माझ्या ठाई भूते परिभूती मी नसे अथवा भूते ना माझ्या ठाई आणि भूता माझी मी नाही या खुणा तू कही चुको नको हे सर्वस्वामुचे गूढ परिदाविले तुझ उघड आता इंद्रिया देऊनी कवाड हृदयी भोगी हा दंशु जवनये हाता तव माझे साचो कारपण पार्था न संपडेगा सर्वथा जीवी तुशी कणू एरवे अनुमानाचे निपैसे आवडे कीर कळले ऐसे परी मृगजाचे निवलांशे काय भूमी तिमे जे जाळ जळी पांगिले तेथ चंद्रबिंब दिसे आतुडले परिथडी काढून झाडिले तेव्हा बिंबके सांगे तैसे बोलवरी वाचा बळे वायाची झकव्यते प्रतीतीचे डोळे मग साचो कारे बोधा वेळे आथिना होईजे अवजानन्ति मामूढा मानुषीं तनुमाश्रितं परं भावमजानन्तो मम भूतमहेश्वरम् किं बहुना भवा विहाया आणि साचे चाड आथी जरी मिया तरी तू गा उपपत्ती या जतन कीजे एरवी दिठी वेधले कवळे तै चांदण्या ते म्हणे पिवळे तेवी माझ्या स्वरूपे निर्मळे देखती दोष ना तरी ज्वरे मिटाळले मुख ते दुधाते म्हणे कडू विख तेवी अमानुषा मानुष मानिती माते म्हणवणे पुढत पुढती धनंजया जने विसंबसिया अभिप्राया जे या स्थूलदृष्टी वाया जाई जे लगा पै स्थूलदृष्टी देखती माते तेची न देखणे जाण निरुते जैसे स्वप्नीचे न्यामृते अमरानो हिजे एरवी स्थूलदृष्टी मूढ माते जाणते कीर दृढ परिते जाणण्याची जाणणे आडरे गोनी ठाके जैसा नक्षत्राची आभासा साठी घातू झाला तया हंसा माझी रत्न बुद्धीची आशारी गोनिया सांगय गंगाया बुद्धी मृगजळ ठाकोनी आलियाचे कवन फळ हाय सुरतरु म्हणून बाभुळ सेविले करी हा निळयाचाची दुसरा या बुद्धी हातू घातला विखारा रत्ने म्हणून गारावेची देवे
अथवा निधान हे प्रगटले म्हणून खदिरांगार खोळे भरिले सावली नेणता घातले कुहासी हे ती मी म्हणून प्रपंचे जिहे बुडे दिधले कृतनिश्चयाचे तीही चंद्रासाठी जीवे जळीची प्रतिभा धरिले तैसा कृतनिश्चयो वाया गेला जैसा कोणी कुकांजी प्याला मग परिणाम पाहू लागला अमृताचा तैसे स्थूलाकारी नाशिवंते भरवसा बांधोनी चित्ते पाहती मज अविनाशाते तरी कैचा दिसे अगाकाई पश्चिम समुद्राच्या तटा निगजता हे पूर्विलिया वाटा का कोंडा कांडता सुबटा कनुआ तुडे तैसे विकारले हे स्थूळ जाणतले आम्ही जाणवतसे केवळ काही फेण पिता जळ सेविले होय म्हणून मोहिले मनोधर्मे हेची मी मानून संभ्रमे मग येथींचे जन्म कर्मे ते मजची म्हणते हे तुले अनाम नाम मज क्रियासे कर्म विदेहासे देह धर्म आरोपिते मजाकार शून्याकारो निरुपाधिका उपचारो मज विधी वर्जिता व्यवहारो आचराधिक मज वर्णहीना वर्णो गुणातीतासी गुणो मज अचरणाचरणो अपाणिया पाणी मज अमेया मान सर्वगतासी स्थान जैसे सेजे मा जीवन निदेला देखे तैसे अश्रवणा श्रोत्र मज अचक्षुषी नेत्र अगोत्रागोत्र अरूपारूप मज अव्यक्तासी व्यक्ती अनार्तासी आरती स्वयं तृप्ता तृप्ती भाविती गा मज अनावरणा प्रावरण भूषणातीतासी भूषण मज सकळ कारणा कारण देखती ते मज सहजाते करीते स्वयं भाते प्रतिष्ठिती निरंतराते आव्हानिती विसर्जिती गा मी सर्वदा स्वतः सिद्धू तो की मा तरुण वृद्ध्यो मज एक रूपा संबंधो जाणते ऐसे मज अद्वैतासी दुजे मज अकर्त्यासी काजे मी अभोक्ता की भुंजे ऐसे म्हणती मज कुळाचे कुळवानिती मज नित्याचे निधने शिणती मज सर्वांतराते कल्पिती हरिमित्र गा मी स्वानंदाभिरामो तया मज अनेक सुखांचा कामो आघवाची मी असे समूकी म्हणती एकदेशी मी आत्मा एक चराचरी म्हणती एकाचा कै पक्ष करी आणि कोणी काथे मारी हेची रूढविती किंबहुना ऐसे समस्त जे मानुष धर्म प्राकृत तयाचे नाव मी ऐसे विपरीत ज्ञान तयांचे जब आकारू एक पुढा देखती तव हा देव येणे भावे भजते मग तोची बिघडली आटा किती नाही म्हणवणे माते येणे प्रकारे जाणती मनुष्य ऐसे आकारे म्हणवणे ज्ञानाची ते अंधारे ज्ञानासी करी मोघाशा मोघ कर्माणो मोघ ज्ञानाविचेतसः राक्षसी वासुरीं चैव प्रकृतिं मोहिनीं श्रिताः या लागे जन्मले चिते मोघ जैसे वार्ष्ये विन मेघ का मृगजळाचे तरंग दुर्नीच पाहावे ना तरी कुंडीचे असिवार ना तरी ओडंबळीचे अलंकार की गंधर्व नगरीचे आवार आभासती का साबरी वाढिनल्या सरळा वरी फळना तो पोकळा कास्तन झाले गळा शिणे जैसे तैसे मूर्खांचे तया जियाले आणि धिक्कर्म तयांचे निपजले जैसे साबरी फळ आले घेपे नादीजे मग ते जी पडिनले ते मरकटे नारळ तोडिले कांधळ्या हाती पडिले मोती जैसे किंबहुना तयांची शास्त्रे जैशी कुमारी हाती दिलेली शस्त्रे
का अशौचा मंत्रे बीजे कथिली तैसे ज्ञान जात तया आणि जे काही आचरले गा धनंजया त्यागवेची गेले वाया जे चित्तहीन पै तमोगुणाची राक्षसी जे सद्बुद्धी ते ग्रासी विवेकाचा ठाऊची पुसी निशाचरी जे तिये प्रकृतीवर पडे झाले म्हणून चिंतेचे निकपाटे गेले वरी तामसियेचे पडिले मुखा माझी जेथाशेची लाळे आतु हिंसा जीव लोळे ती बीचे असंतोषाचे चाकळे अखंड चघळे जेथ अनर्थाचे कान वेरे आवाळवे चाटीत निघे बाहेरे जे प्रमाद पर्वतीची दरी सदाची मातली जेथ द्वेषाची दाढा खसखसा ज्ञानाचा करते रगडा जे अगस्ती गवसनी मूढा स्थूल बुद्धी ऐसे आसुरी प्रकृतीचे तोंडे जे झाले गाव तोंडे ते बुडून गेले कुंडी व्यामोहाच्या एवं तमाचे पडिले गर्ते न पवित्रतेची विचाराचे निहाते हे असो ते गेले जेथे ते शुद्धीची नाही म्हणून असो तिये वायानी कायशी मूर्खांची बोलणे वाया वाढविता वाणी शिणेलान ऐसे बोलिले देवे तेथ जे जे म्हणितले पांडवे ऐके जेत वाचा विसवे ते साधू कथा महात्मानस्तुमा पार्थ दैवीं प्रकृतिमाश्रिताः भजन्त्यनन्यमनसो ज्ञात्वा भूतादिमव्ययम् पुंडलीकवरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय गोपाल कृष्ण भगवान की जय गणेशाय नमः श्री सरस्वत्यै नमः श्री विठ्ठलाय नमः श्री मातापितृभ्यां नमः श्री गुरुभ्यो नमः ओम नमो भगवते वासुदेवाय रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे रजसा घोर संकल्पाः कामुका अहिमन्यवः दाम्भिका मानिनः पापा विहसन्त्यच्युत प्रियान् ते काय करीतील बापुडे शुद्ध सत्वे सांडिले पुढे मग रजगुणे कामाकडे झाले धडपुडे अति कामी तेव्हा उर्वशीच्या अति आवडी स्वर्ग भोगाची अति गोडी या लागे याग परवडी पुण्याची जोडी जोडू धावे तीर्थ मंत्र तंत्र द्रव्य शुद्धी नाही याग यजन विधी तेने स्वर्ग नव्हेची त्रिशुद्धी ठकली दुर्बुद्धी अविहिताचारे तया अलब्ध कामासाठी सर्वांगी क्रोधोठी जेवी परिपाका पाठी धरी कडवटे आंबिल कांजे जवळजवळ पिकी जे कोरी फळे तव तव कडूपण गाढे तैसा कामनाशा पुढे क्रोध वाढे अत्युग्र क्रोध काळिया नाग खरा देतो द्वेषाचा फुंफारा घाळी पूज्यतेच्या आकारा दुःखारा साधू निंदेचा ऐसा क्रोधाचा वसवटा होय तमाचा चोहटा मग दंभाचे नानवठा हीन कसाचा खोटा विकरा मांडली मग जो जो भेटे प्राणिया त्यासी अभिचार योग क्रिया लावणी बाहेर मुद्रिया पापाचारे पापिया प्रवृत्ती मांडली स्वधर्माचा फाडो वाडे प्रतिपदी पाडा पडे
अधर्माचे खाणे उघडे समूळ कुडे कर्माचरण तेने पापाचार पिके गगन चुंबित झाली टेके मग अधर्मोत्तम एके तुके घालिती यथा सुखे अधर्म घालणे तेथ ठाणे देऊनी अभिमाना वाढविते ज्ञानाभिमाना मग निंदिते साधुजना विपुळती सज्जना उपहासयुक्त जगी सर्वत्र पाहती दोष तथापि देखल्या हे निर्दोष तरी करुण्या उपहास करीते सावकाश सदारोपणे या परी अभिमान विदा पाप बुद्धीची दृढ बाधा सहजानुवादे सदा साधू निंदानुवादते जे का हरिते आवडते जे सदा करते हरिभक्ती त्याते सदा उपहासते अनुवादते गुणदोष निज स्मरते हरिनाम त्या नाव म्हणते अधर्म ऐकोनी हरि कीर्तन संभ्रम म्हणते हे परम महापाप ऐसा जो हरिनामाते निंदी हरे कीर्तनी दुर्बुद्धी तो खळदानावा त्रिशुद्धे भजनापवादी दुर्जन वदन्ति ते न्योन्यमुपासित स्त्रियो गृहेषु मैथुन्यपरेषु चाशिषः यजन्त्यसृष्टान्न विधान दक्षिणम् वृत्यै परं घ्नन्ति पशून् तद्विदः स्त्री कामी अति कामुक मैथुना परते नाही सुख येणे भ्रमे काम मूर्ख स्त्रियावश्यक उपासिते या परी मंद बुद्धे कैसे संवादते शब्दे मनुष्य जन्मे हेच सिद्धे नाना भोग विधी भोगाव्या स्त्रिया जे स्त्री भोगी सद्य सुख ते त्यागविती ते अति मूर्ख वैराग्य मिसे लोक ठकिले देख महामुढे सांडोनी गृह भोग अंगना जया वैराग्ये उद्भट भावना ते निज कर्म दंडिले दाना नागवुनी वनाद वडिले दैवे काय गृहाश्रमी देवनसे मग वना धावता ते पिसे साचची देववनी वसे तरी का मृग ससेन तरते व्याघ्र घालोनिया आसने देवो भेटता जरी ध्याने तरी बकाची पाळिंगणे कापा तत्क्षणे नुद्धरते एकांतरहिवास विवरे तेतची भेटता श्रीहरे तरी न तरोनिया उंदिरे कापा घरोघरी चिवताते देवो सर्वज्ञ चोखडा तेने पक्षिया केला जोडा तोही लोकी मानुनिया वेडा त्यागाचा गाडा पाडेला मोळा आनंदा उपस्थ एकायतन हे देवाचे वेद वचन तेही न मानुनी अज्ञान त्यागाचे संपूर्ण मांडिती बंड मैथुनी परम सुख देवेची रचिले देख तेही त्यागोनिया मूर्ख वितरागे लोक संन्यासी होती जे जगा माझी केवळ पिशी ते स्वये होती संन्यासी देवे दंड देऊन त्यांसी लाविले भिकेसी दारोदारी त्यागोनिया निज स्त्रियेसी कर्म त्यागे होती संन्यासी तो स्त्री शाप बाधी त्यांसी मागता भिकेशी पोट न भरे हातावरी पावले दंड खांडमिषा केले मुंड हिंडते भगवी लुंड गुंड हा श्री शापे वितंड विटंबू केला घेऊन या दोही हाती उदंड गांडीसी लाविती माती त्रिकाळ जडे बुडविते आई श्री शापे ख्याती लाविली त्यांसी लंगोटी लाविली गांडीसी झोळी लाविली हातासी त्याही वरी दंड देऊन त्यासी स्त्री शापे संन्यासी लाविले भिके स्त्री सुखा परते नाही सुख स्त्री त्यागा परता नाही दोख हेची नेनोनिया मूर्ख दंडिले अनेक वैराग्य त्यागे स्त्री संगे विन विविध भोग ते दानावे अति बुद्वेग निज भाग्ये जे सभाग्य सांगती स्त्री योगी भोग भोगिती नाना हेची देवाचे प्रसन्न होणे जे सदा इष्ट भोग भोगणे ते भोग जेणे त्यागणे तेची क्षोभणे देवाचे स्त्रियादी भोग त्यागिले रोकडे
पुढे निज मोक्ष हे वचन कुडे या परी भोळे लोक बापुडे वैराग्यवादी पुढे नाडिले येथ ऐसा ऐसिया अनुवादा करीती परस्परे संवादा म्हणती त्यागाची बुद्धी कदा आम्हासी गोविंदा देऊ नको त्याग करोनी भीक मागणे या परीस भले मरणे मुक्ती देखील नाही कोणे आपदा भोगणे जग देखे कोणासी तरी मुक्ती कोठे तरी देखील येते तरी ते साच मानू येते मिथ्या वदंती वैराग्य त्यागा ऐशी सदा त्यागाची करुणे निंदा भोग भोगावे म्हणते सदा ऐशा ऐशी आशीर्वादा देते सदा स्वाध्यायासी स्त्री सुख परम मानून स्वये सदा होती स्त्रयीना मग जागृती सुषुप्ती स्वप्न स्त्रियेचे ध्यान हरणिशी नाही सद्गुरूचे भजन नाही वृद्धासी पूजन नाही अतिथीसी अन्न स्त्रियाधीन सर्वस्वे स्त्रियेचे दुखोने दी मनन कदानुल्लंघी स्त्रियेचे वचन नित्य स्त्रियेचे अनुसंधान सद्भावे उपासन स्त्रियेचे सदा नाही कुलदेवता कुलवृत्ती नाही पिता माता सद्गुरु भक्ती संपत्ती ओपी स्त्रिय हाती आपण सर्वार्थी ती अधीन वर्ते ते स्त्री भोग भोगावयासी धनार्जनार्जावयासी यागो आरंभी जीविकेसी केवळ दंभेसी उदरार्थ अद्यंत सृष्टान्न विधान दक्षिणं वृत्यै परं घ्नन्ति पशून तद्विदः यागे भावे सर्व सिद्धी हेही नाही दृढ बुद्धी रोकडी जीविकावधी उपाय त्रिशुद्धी हाची केला यज्ञ दीक्षेची प्रतिष्ठा तेने पूज्य होईन वरिष्ठा अग्रपूजा माझा वाटा ऐशिया उत्कंठा दरी यागो ऐशिया नाना विवंचना आधी संकल्पोनी मना मग प्रवर्ते याग यजना जोडावया धना कृत निश्चयो न पाहे विधी विधाना नाही आदरो मंत्रोच्चारणा न करी अन्न संपादना कोरडे कना हवन मांडली मी यज्ञ करीतो अंगे ऐसे जगापासी सांगे आणि तेने याग योगे चालवी प्रसंगे द्विका योगो स्वयनियता विधी विधाना आणि न पुसती सज्ञाना तरी पशूंच्या हनना प्रवर्तती जाना शट नष्ट दंभे मग तेथीचा पुरोडाश सेविती यथा सावकाश आम्ही पवित्र झालो निर्दोष ऐसा हे उल्हास लागते करू गौणता आवाहन विसर्जना तेत कैची पूजा दक्षिणा सत्पात्राची अवगणना करते हेळना ज्ञान गर्वे केवळ जीविकेच्या आशा करू लागते पशु हिंसा आम्ही याज्ञिक या आवेशा पिटते साधी लोकी केवळ जीविकेच्या दुराशा अविधी करते पशु हिंसा मज दोष होईल ऐसा कंटाळा मानसा कदानुपजे श्रिया विभूत्याभिजनेन विद्या त्यागेन रूपेण बलेन कर्मणा जातस्मयेनान्धधियस्सहेश्वरान् सतो मन्यन्ति हरिप्रियान् खलाः या परिवर्तता स्थिती त्याही वरी झाली या संपत्ती तै गर्वाचा भद्र जाती तैश्या उन्नती डुलो लागे कालिंडियाला लोंढा वाहवे वाळल्या लेंडा का मरकटाच्या तोंडा मदरेचा भांडा सापडे दैसा ऐसा मी एको ज्ञाता पुढा म्हणून नाचे तडतडा सज्ञान आम्हा पुढा कवन बापुडा आन आहे ऐशी आहे वरी अदृष्टता रत्ने मोती लगा वस्तु जाता गाजवाजिनृयान प्राप्तता तेने गर्वे इंद्र माथा मोचे फेडे यज्ञ याग स्वाहा काळे इंद्रामुची आशा करे त्याची आम्हावणी थोरे कैशा परी मानावे
मग शिष्य सुहृद सज्जने परिवारिल्या सेवक जने मज समान त्रिभुवनी समर्थ कोणी असेना जैशी का काटे भोवते हरळे ऐशी शिष्यांची मांदियाळे ते महिमेच्या गर्व मिळे मानी पायातळी ध्रुव मंडळ जैसे विंचवाविष थोडे परी प्रबळ वेदनेसी चढे ती विद्या थोडी परी गाढे गर्वाचे पुढे अति भरिते तो अज्ञाना माझी सर्वज्ञता मिरवी आपुली योग्यता जेवी अंधारे खद्यता सतेजता झगमगे अल्पज्ञाता विद्येसाठी वाचस्पती नाणी दृष्टी जेवी मुंगी पाखासाठी गरुडाचे पृष्ठे पाय देवो पाहे निखळ तांबियांचे नाणे देवो रिघे दामुक्या येसने तेने आपुले निदातेपणे मानी ठिंगणे बळीते कर्णदातृत्वे माने जय पुढा तोही न मांड्या महापुढा प्रत्यही भार सुवर्ण हुडा उपजेतेने गाडा दाता कर्णो आम्ही निजार्जिते वित्ते दान देवो सत्पात्राते मा दातृत्वे कर्णाते विशोषु येथे तो काही सदा अपकारूची जोडे त्यासी अल्प उपकार घडे इतुकियासाठी नवकल पडे सर्वस्व रोकडे बुडवी सदा एवं अल्पदानासाठी दातृत्वाचे त्रिकुटे मेघाच्या परी अति उद्भटी स्वमुखे उठी गरजतो बरवेपणाचे निपांगे मदनासी मिटावो लागे सौंदर्य माझे निहांगे तुझे मज जोगे असेना की कावळा बरवेपणासाठी राजहंसा नाणे दिठे का अस्वने माने पोटी मी गोमटी सीते परिसा तेवी बरवेपणाचा जान थोर चढे देहाभिमान जेवी देखो हिरान म्हैसा संपूर्ण उन्मादे यावरी काही एक पराक्रम दिलियान माने तीन हे राम जीवी गोग्रहणे संग्राम शौर्य धर्म उत्तराचा कांगीचे निमाजे रासरोरुन माने दुजे तैसा बळाचे निपुंजे स्वये गरजे मुसमुसितो ते आधीच म्हणविते सज्ञान त्याही वरी याज्ञिक हे महिमान ते याज्ञिक कर्माचरण दाविती आपण लोकांप्रती आलिया धनिक जनां प्रती आपुली स्तविते कर्मस्थिते मग कर्म मुद्रा नाना युक्ते स्वये दाविते लौकिका ऐशी आहे कर्माचारा ज्ञातृत्वाचा गर्व पुरा देवे दिवा भेतो अंधारा निघे बाहेरा घुंगातो राचे लेंडोरे पेटे तेत ज्योती ज्वाळा कदानुमटे परिधुरकटले धूप धुपे मोठे तुटे तिकटे दिगमंडळ या परी नाना दंभोपाधी अति गर्वाच्या उन्मादी अंध झाले सद्बुद्धी तो साधू ते निंदी हरिहरांसहित जीवी दाटलेने काविळे दृष्टी ते करे पिवळे मग देखो लागे सकळे अचूड मुळे पीतवर्ण तेवी निंदोपाधी अति गर्वे मंद झाले प्रज्ञा छवी मग निर्दुष्टी दोष लावी शुद्धा ते भावी अति मलिन जो योग्यांच्या मुकुटी जाते म्हणते दुर्जटे त्याची पाहता रहाटे दिसे शेवटी अति मंद रागे उमा घेतली आगे या लागे याज्ञिकाचे शिरभंगे सकामोतरी मोहिनी लागे नग्न लागवेगी पाठी लागे विष्णू सदाचा कपटे काही न देखो शुद्ध दृष्टे वृंदापतिव्रता गोमटी तेने केली शेवटी विचारिणे येत विष्णू विचार वासे ते वृंदेच्या वृंदावनापाशी जट्याळ गाठ्याळ मिळती राशी केवी साधुत्व त्यासी मानू आम्ही साधू मानू सनत कुमार त्यासी वैकुंठे क्रोध थोर शब्दासाठी हरी किंकर जय विजय वीर शापिले श्रेष्ठ मानू चतुरानन तोही निलागची हीन उमानवरी देखो न म्हणता सावधान वीर्य द्रवले नारद ब्रह्मचारी निजांगे
तेही कृष्णदारा सोये मागे तो कृष्णे ठकविला तत्प्रसंगे साठी पुत्र वेगे स्नानी व्याला ज्याते म्हणती सत्य धर्म तोही केवळ अधर्म गोत्रवधाचा संभ्रम हा पूर्ण धर्म धर्मासे व्यास तरी तो जार पुत्र तिनेची कर्मे पराशर द्वेष्या वसिष्ठ विश्वामित्र ते मत्सर परस्परे साधो म्हणून दुर्वास ऋषी तो छळू गेला अंबरीशासे पितृद्रोह प्रल्हादासी साधुत्व त्यासे केवे मानो एवं वाखाणिले पुराणे तेही साचे न मानती मनी आताचे वर्तमानी साधू कोणी असेना ऐकोनिया चाट गोष्टी हेरे धावते रापाठी एकदा व्यक्ती तोंडपिटी अतिचावटी उदरार्थ एक मुद्रावंत आसनी एक बसती बक ध्यानी परिसत्यमाने मनी ऐसा साधू कोणी असेना ऐशी आपुलियाची युक्ती साक्षेपे साधू ते निंदिती साधू असती हे वस्ती अणुमात्र चित्ती असेना जे जे हरीचे पढियंते ते ते नावडती तया ते जीवी दाखविता दर्पणाती क्षोभे निज चित्ते निर्नासिक ज्या ईश्वराचे निवर्ती जती तो ईश्वरू आहे हे न मानिती तो ईश्वर आहे कोणे स्थिती ऐक तुझ प्रती सांगेन राया सर्वेषु शश्वतनुभृत्स्वस्थितं यथा खमात्मानमभीष्टमीश्वरम् वेदोपगीतं च न शृण्वते बुधा मनोरथानां प्रवदन्ति वार्तया जो सर्वभूतांचे ठाई निरंतरांतर नाही समसाम्ये सर्वदा पाहि उणापुरा कदाही कल्पांती नव्हे जो सर्वा माझे असे सर्वदा परी सर्व प्राणा तळे कदा जीवी पद्मपत्र जलस्पंदा लिप्त बुद्बुदा सोनी संगे ती सोनी सकळ जने घसवटे ना जन घसने न भजैसे अलिप्तपणे नर चूडामणी सबाह्य तैसे अलिप्तपण न मोळे परीरचे अनंत ब्रह्मांडे ते ब्रह्मांड अंडे प्रचंडे वागवे उदंडे कर्तात्मयोगे या लागे तो अंतर्यामी अभिधान बोलिये नित्य निगमे जो सर्वांच्या हृदय ग्रामी चेतनानुक्रमी लक्षिजे त्या ईश्वरा ते नित्य ध्याता कावडी नाम मुखी गाता तरी अभिष्ट मनोरथा होय वर्षता खंडधारी त्या ईश्वराच्या गाता गोष्टी सर्व अनिष्टा होय तुटी जो देखताची दृष्टी स्वानंद सृष्टी तुष्टला वर्षे एवं सुखदाता तोची शास्ता जो का अंतकाचा नियंता अकाळे काळही सत्ता ज्या भेने सर्वथा करू न शके श्वासोश्वासाच्या परिचारा ज्या भेने नेमस्त वाजे वारा ज्याचे निधाके धरा न विरवे सागरा जळया सता ज्याचे आज्ञेवरी जाण सूर्य चालवे दिनमान ज्याचे पुरातन आज्ञे भेण समुद्र आपण रेखानुलंघे ज्याते सदा गायजे वेदे जो वाखाणे जे उपनिषदे ज्याचे पवित्र कीर्ती दुर्बुद्धी स्वये त्रिशुद्धी नायकते कदा ज्याचे नाम स्मरता जान सकळ दोषा निर्दळन ज्याचे कृतांत वंदी चरण जन्म मरण विभांडे ज्याची कथा कर्ण फुटे पडता विकल्पांच्या कोटे निर्दळोनी उठा उठी पाडी मिठी परब्रह्मे या परी जो पवित्र मूर्ती ज्या लागे वेद सदा वर्णिते अभाग्य नायकते ज्याचे कीर्ती वार्ता करीते मनोरथांच्या अस्वला पुल्या गुणगुणा नायके वाजतिया निशाणा दिवे नायकोनी हरीच्या गुणा विषय संभाषणादरे वदते या लागिते अति मंद विनीत सदा स्तब्ध विषया लागी विषयांध अति लुब्ध लोलुप्ये लोके व्यवाया विषमद्य सेवा नित्यास्तु जन्तोर्नहि तत्र चोदना
व्यवस्थितस्तेषु विवाहयज्ञ सुराग्रहैरासु निवृत्तिरिष्टा पुंडलीकवरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री तुकोबाराय गाथा अभंग क्रमांक 1205. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री विठ्ठलाय नमः. श्री माता पितृभ्यां नमः. श्री गुरुभ्यो नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. आयुष्य मोजावया बैसला मापारी तुकारे व्यवहारी संसाराच्या नील ओढोनी ठाऊके नसता न राहे दुश्चिता हरी वेण. कठीण हे दुःख यमजाचतील कोण सोडविल तया ठाई. राहतील दुरी सज्जन सोयरी आठवी श्री हरी लवलाही. तुका म्हणे किती करीसी लंडाई होईल भंडाई पुढे थोर. होऊ नको काही या मना अधीन नाही के वचन याचे काही. हटियाची गोष्टी मोडून टाकावी सोयी ही धरावी विठोबाची. आपुले अधीन करून या ठेवा नाही तरी जीवा घातक हे. तुका म्हणे झाले जे मना अधीन तयासी बंधन यम करी. नामाविन काय वावगी चावट वाया वट वट हरी वेना. फुकटची सांगे लोकाची या गोष्टी राम जग जेठी वाचे नये. मिळवून चाट करी सुरापान विषयांच्या गुणे मातलासे. बैसोने टवाळे करी दुजयाची नाही गोविंदाची आठवण. बळे यम दात खायत यावरी जव भरे दोरे आयुष्याचे. तुका म्हणे तुला सोडवीर कोण नाही नारायण आठवेला. संत गाती हरी कीर्तने त्यांचे घेन पायवणे. हेची तप तीर्थ माझे आणि कमी नेणे तुझे. काया कुरवंडी करीन संत महंत ओवाळीन. संत महंत माझी पूजा आन भाव नाही तुझा. तुका म्हणे नेणे काही अवघे आहे संतापायी. झाले भांडवल अवघा पिकला विठ्ठल. आता वाणी काशासाठी धीर धरावाच पोटी. आपुल्या संकोचे म्हणवून तेथे टाचे. घेतो खऱ्या मापे तुका देखोनिया सोपे. शुद्ध ऐसे ब्रह्मज्ञान करा मन सादर. रवी रसा सकळा शोषी गुण दोषी न लिंपे. कोणासवे नाही चोरी सकळांवरी समत्व. सत्य तरी ऐसे आहे तुका पाहे उपदेशी. अग्नी हा पाचारी कोणासी साक्षेपे हिवे तो चितापे जाऊनिया. उदक म्हणे काय या होमज प्यावे तृषित तो धावे सेवावया. काय वस्त्र म्हणे या होमज नेसा आपुल्या स्वइच्छा जगावेढी. तुकया स्वामी म्हणे काय मज स्मरा आपुल्या उद्धारा लागोनिया. भक्त देवा घरीचा सुना देव भक्ताचा पोसना. येर येरा जडले कैसे जीवा अंग जैसे तैसे. देव भक्ताची कृपाळू माता भक्त देवाचा जनिता.
तुका म्हणे अंगे एक एकाची आसंगे बरवया बरवंट विटे चरणासमनीट ते म्या हृदयी धरिले तापशमन पाऊले सकळ तीर्थाधिष्ठान करी लक्ष्मी संवाहन तुका म्हणे अंती ठाव मागितला संती मांस चर्म हाड देवा अवघीच गोड जे जे हरिरंगी रंगले काही नवचे वाया गेले वेद खाय शंखासुर त्याचे वागवी कलेवर तुका म्हणे ऐसा बराडी या भक्ती रसा कोणा चिंता आड कोणा लोक लाज नाड कैसा राम भाग्या करी वट वट वाया स्मरणाचा राग क्रोधे विटाळले अंग तुका म्हणे जडा काय चाले या दगडा आपुलिया काजा मी सांडिले लाजा तुम्हा सो जागवित आपुलिया हाती हित तुम्ही देह शून्य महाकळे पाप पुण्य सांगायासी लोका उरवित उरला तुका सत्य महामनी न भोगा बाळाचे धनी ऐसे जाणारे सकळ भरा शुद्ध टाका मळ देतो तीक्ष्ण उत्तरे पुढे व्हावयासी बरे तुका म्हणे बरे घडे देशोदेशी चाले कोडे शिकवुनी हित सोये लावावे हे नीत त्याग करू नये खरे ऐसे विचारावे बरे तुमाची या तोंडे धर्मा धर्माचीच खंडे मज साठी देवा का हो लपविला हेवा झाला सावधान त्यासे घालावे भोजन तुका म्हणे पितावरी बाळाच्या तो हिता सुख सुखा भेटे मग तोडीला न तुटे रवी रश्मी कळा नये घालिता पै डोळा दुरी ते जवळी स्नेहे आकाशा कवळी तुका म्हणे चित्त माझे पाये अखंडित तुम्हान पडेवेच माझा सरेल संकोच तुकासाठी जोडे यश येथे का करा आळस कृपेचे भूकेले होय जीवदान केले तुका म्हणे शिकविले माझे ऐकावे विठ्ठले लोक म्हणती मज देव हा तो अधर्म उपाव आता कळेल ते करी सीस तुझे हाती सुरी अधिकार नाही पूजा करते तैसा काही मन जाणे पापा तुका म्हणे माय बापा एका म्हणता भले आणि का सहजचे निंदिले काही न करिता सायास सहज घडले ते दोष बरे वाईटाचे नाही मज काही साचे तुका म्हणे वाणी खंडोने राहावे चिंतनी आणि शेवटा आता कामा नये फाटा मज आपुलेसे म्हणा उपरी नारायणा विचिली वाणी युक्ती अवघी चरणी तुका धरी पाय क्षमा करवोनी अन्याय न करा टाचणी येथे काही अडचणी जिव्हा मुपकरे माप विठ्ठल पिकला माझा बाप आठही प्रहर 12 मास निरंतर तुका म्हणे वाणी वर्जे नाहे घेता धणे तुझ्या नामाची आवडी आम्ही विठो तुझी वेडी आता नवजो आणि काठाया गाऊ गीत लागो पाया काय वैकुंठ बापुढे तुझ्या प्रेम सुखा पुढे संत समागम मेळे प्रेम सुखाचा सुकाळ तुका म्हणे तुझ्या पायी जन्म मरणा ठाव नाही साखरेच्या योगे वरख राजा कागदाते देखे तैसे आम्हा माणूसपण राम नाम केण्या गुणे
फिरंगीच्या योगे करी राजा काष्ठ हाती धरी रत्न कनका योगे लाख कंठी धरिती श्रीमंत लोक देवादेव पाट देव्हाऱ्यावरी बैसे स्पष्ट ब्रह्मानंद योगे तुका पढियंता जनलोका धनवंता लागी सर्व मान्यता हे जगी माता पिता बंधुजन सर्व मानिती वचन जव चाले मोठा धंदा तव बहीण म्हणे दादा सदा शृंगार भूषणे कांता लवे बहुमाने तुका म्हणे धन भाग्य अशाश्वत जाण न विचारता ठाया ठाव काय भुंके तो गाढव केला तैसाला हे दंड खळ अविचारी लंड करावे लाताळे ऐसे नेणे कोण्या काळी न कळे उचित तुका म्हणे नीत हित कंठी नाम शिक्का आता कळी काळासी धक्का रोखा माना की शिक्का माना रोखा शिक्का तत्समाना रोखा न मना का शिक्का न मना जतन करा नाक काना शिक्का न मनी रावण त्याचे केले निसंतान शिक्का मानी हळाहळ झाले सर्वांग शीतळ तुका म्हणे नाम शिक्का पटी बैसविलो निज सुखा भूती देव म्हणोनी भेटतो याजना नाही हे भावना नर नारी जाणे भाव पांडुरंग अंतरीचा न लगी द्यावा साचा परिहार दयेसाठी केला उपाधी पसारा जड जीवा तारा नाव कथा तुका म्हणे नाही पडत उपवासी फिरतसे आस धरोनिया हरपल्याची नका चित्ती धरू खंती वायाच पावली ते म्हणा देवा सहज सेवा या नावे होणार ते भोगे घडे लाभ जोडे संकल्पे तुका म्हणे मोकळे मन अवघे पुण्य या नावे नेसणे आले होते गळ्या लोक रळ्या करीती आपण या सावरिले जग भले आपण संबंध तो तुटला येणे जागेपणे चेष्टाच्या भलती सवा होती अंगे बासर वेगे पडिले सावरिले नीट ओझा दृष्टीला जा पुढिलांच्या बरे उघडिले डोळे हळहळे पासुनी तुका म्हणे विटंबना नारायणा चुकली जिव्हा जाणे फिके मधुर की क्षार येर मांस पर हातान कळे देखावे नेत्री बोलावे मुखे चित्ता सुख दुःखे कळो येते परिमळासी घ्राण ऐकते श्रवण एकाचे कारण एका नव्हे एके देही भिन्न ठेविलेल्या कळा नाचवी पुतळा सूत्रधारी तुका म्हणे ऐशी जयाची सत्ता कातया अनंता विसरले ती न लगे द्यावा जीव सहजची जाणार आहे तो विचार जाना काही मरण जो मागे गाढवाचा बाळ बोली जे चांडाळ शुद्ध त्यासी तुका म्हणे काही होईल स्वैत निदान जो थीत टाकू पाहे मोल बेचुनिया धुंडीती सेवका आम्ही तरी फुका मागो बळे नसता जवळी हित फार करू जीव भाव धरू तुझ्या पायी निदू भोग आम्ही आपुल्या शरीरा तुम्हासी दातारा भावे म्हणून कीर्ती तुझी करू आमुचे सायास तू काय उदास पांडुरंगा तुका म्हणे तुझ काय मागू आम्ही फुकाचे का नाभी म्हणसी ना काय लवण कणिके विण एके क्षीण सागर माहे एवढी अडचणी नारायणी मजवीण कुबेरा अट्टाहासे जोडी काय कवडी कारणे तुका म्हणे काच म्हणे कोण गणे भांडारी तुझ मज नाही भेद केला सहज विनोद तू माझा आकार मी तो तुची निर्धार मी तुझ माझी देवा घेसी माझ्या अंगे सेवा मी तुझ माझी अचळ मज माझी तुझे बळ तू बोलसी माझ्या मुखे मी तो तुझ माझी सुखे तुका म्हणे देवा विपरीत ठाई नावा
वैराग्याचे भाग्य संत संग हाची लाग संत कृपेचे हे दीप करी साधका निष्पाप तोची देव भक्त भेदा भेद नाही जात तुका प्रेमे नाचे गाय गाणे यात विरोने जाय जप तप ध्यान न लगे धारणा विठ्ठल कीर्तना माझी उभा राहे माझ्या मना दृढ या वचनी आणि कते मनी न धरावे कीर्तनी समाधी साधन ते मुद्रा राहतील थारा धरोनिया तुका म्हणे मुक्ती हरिदासांच्या घरी ओळगती चारी वृद्धी सिद्धी नाही तुझ काही मागत संपत्ती आठवण चित्ती असो द्यावी सरलिया भोग येईन शेवटी पाया पेया भेटी अनुसंधाने आता मज साठी आला कारास रोकडी हे आस नाही देवा तुका म्हणे मुखी असो तुझे नाम देईल तो श्रम देवो काळ हितावरी यावे कोणी बोलिलो या भावे नभे विनोद उत्तर केले रंजवाया चार केली आटाटी अक्षरांची देवासाठी तुका म्हणे खिजो नका जागो देव निजो संचित प्रारब्ध क्रियमान अवघा झाला नारायण नाही आम्हासी संबंधू जरा मरण काही बाधू द्वैताद्वैत भावे अवघे व्यापी येले देवे तुका म्हणे हरी आम्हा माझी क्रीडा करी नेणे करू सेवा पांडुरंगा कृपाळुवा धावे बुडतो मी काढी सत्ता पोलिया ओढी क्रिया कर्महीन झालो इंद्रिया अधीन तुका विनंती करी वेळोवेळा पाय धरी जया पासोनी सकळ महिमंडळ हे झाले तो एक पंढरीचा राणा नये अनुमाना श्रुतीसी विवादती जयासाठी जग जेठी तो विठ्ठल तुका म्हणे अचळ आहे सकळ व्यापक नाही रूप नाही नाव नाही ठाव धराया जेथे जावे तेथे आहे विठ्ठल माय बहीण नाही आकार विकार चराचर जाणेसे नवे निर्गुण सगुण जाणे कोण तयासी तुका म्हणे भावाविण त्याचे मन भोळेना आहे सकळा वेगळा खेळे कळा चोरोनी खांब सूत्राची परी देवदोरी हलवितो आपण राहोनी निराळा कैसी कळा नाचवी जेव्हा सुडी तो दोरी भूमीवरी पडे तेव्हा तुका म्हणे तो जाणावा सखा करावा पुला आता पुढे मना चाली झाली नारायणा येथे राहिले राहिले कैसे गुंतूनी उगले भोवते भोवणी आली याची झाली धणी तुका म्हणे रंगे रंगी रंगले पांडुरंगे आळस पाडी विषय कामी शक्ती देई तुझ्या नामी आणिक वचनामुखी वाणी तुमच्या गरजो द्यावी गुणी हेची विनावणी विनविली धरा मनी तुका म्हणे पाय डोळा पाही रवी आंधळा कोणवीची वाणी आता क्षुल्लका कारणी आता हिची माप करू विठ्ठल हृदयात धरू निदाविया वृत्ती आता उठोची बहुती उपदेश लोका करुणी वेडा होतो तुका मागे न ते एक तुझ देई विचारोनी मज नको दुर्जनाचा संग क्षण क्षणा चित्त भंग जन्म घेईन मी नाना बहु सोसीन यातना रंक होईन दिनाचा घाय देह पात साचा तुका म्हणे हेची आता देई देई तू सर्वथा जाणसी उचित पांडुरंगा धर्मनीत तरी म्या बोलावे ते काही सरे ऐसे तुझे पायी पालन तीक्षण संचित प्रारब्ध क्रियमाण तुका म्हणे सत्ता होसी सकळ करिता तुम्ही कांटाळला तरी आम्हान सोडणे हरी जावे कवनी आठाया सांगावी नवी तो पाया केली जीवासाठी आता सुखे लागो पाठी
तुका म्हणे ठाव न सोडणे हाची भाव येऊनी संसारी मी तो एक जाणे हरी नेणे आणिक काही धंदा नित्य ध्यातसे गोविंदा काम क्रोध लोभ स्वार्थ अवघा माझा पंढरीनाथ तुका म्हणे एक धनी विठ्ठल मी सेवक सर्व पक्षी हरी साहे सखा झाला ओल्या अंगणीच्या कल्पलता त्याला सहज चाली चालता पाय वाटे चिंतामणी समान होती गोटे तुका तरी सहज बोले वाणी त्याचे घरी वेदांत वाहे पाणी आम्हा घरी एक गाय दुभत आहे पानान समाये त्रिभुवनी वानते सावळी नावते श्रीधरा चरे वसुंधरा 14 भुवने वत्सनाई माय भलत्यास वेजाय कुरवाळी तोला हे भाव भरणा चौधारी क्षीर उळली अमुप झाली सनकादिक सिद्ध मुनी तुका म्हणे माझी भूक तेथे काय जोगाविते माय तिन्ही लोका पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज गोपाल कृष्ण भगवान की जय.